संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी राजकीय वर्तुळातून समोर येते। म्हापण भाजपमध्ये राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते। छुप्या बैठकांना कंटाळून स्थानिक भाजपचे कट्टर वेगवेगळे बहुसंख्य पदाधिकारी आपल्या पदांचे राजीनामे देऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा जोरदार चालू आहे। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे म्हापण प्रतिनिधी संदीप चव्हाण। आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची व मोठी बातमी। मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार म्हापण भाजपमध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे। म्हापण भाजप पदाधिकारी यांच्यात 2 गट झाले असून भाजपचा निष्ठावंत व राणे समर्थक असणारा गट हा ग्रामपंचायत निवडणुकीपासूनच नाराज असून वरिष्ठ पदाधिकारी यांच्याकडून छुप्या बैठका घेऊन दुसऱ्या गटाला बळ देण्याचे काम चालू असल्याने आपल्यावर अन्याय होत असल्याने ची भावना या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहे असून आजच बहुसंख्य पदाधिकारी हे आपल्या पदाचे राजीनामे वरिष्ठांना पाठवण्याच्या तयारीत असून दुसऱ्या पक्षातही प्रवेश करणार असल्याची ही माहिती समोर येत आहे। येथील भाजप पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता तर मात्र येथील स्थानिक पदाधिकारी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास मात्र टाळाटाळ करत आहे। त्यामुळे म्हापण येथील राजकीय परिस्थिती वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचे पाहावयास मिळत आहे। संदीप चव्हाण, म्हापण। याबाबत त्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिलाय। त्यामुळे म्हापणमधील राजकीय परिस्थिती वेट अँड वॉचच्या भूमिकेत असून संध्याकाळपर्यंत मोठी राजकीय घडामोड घडण्याची शक्यताही वर्तवण्यात येते। असं घडल्यास आगामी निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट द्या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा www.kokansatlive.com वर।